नमस्कार नाही अरे ते आहे सर धंदो करतोय चप्पल घालणी सर. सर नको वाजवून तिथे आता सर मी कुठे ज्येष्ठ पात्र सर. मी तुमची आज मुलाखत घेण्यासाठी आलोय की चप्पल घालून हिला चप्पल काढायला होईल परत सांगताची आधी सर काढलं सर चप्पल काढलं. आजी तुम्ही जी हळद ही करताय ती तुम्ही चोरून आणली का अशी मला बातमी होय आहे. तुझ्या बापाशी निघलो तू तर बाबांनो, तुमच्या हळदीत आणि दुकानाची हळदीत काय फरक आहे? अरे ती घाटी हळद एका गावठी हळद आणि घेऊन बघ आणि डाळीत जर घातली ना पिवळी ढमक जातली. बाबांनो, तुमची हळद स्ट्रॉंग आता चढ तुमची हळद स्ट्रॉंग असा काय? कोणाकडे आहे? माझी हळद ना स्ट्रॉंग म्हणजे काय स्ट्रॉंग म्हणजे भारी आहे काय? अरे बरे ओरिजिनल माझी आहे, एकदम ओरिजिनल. सांगा तुमची हळद टाकून ठेव, तुमची हळद तुम्ही कुठे कुठे विकता? मी युक्ते माझा एकदम घाव गिराय बांध्या. हळद कशी आहे चवीला? जवीक म्हणजे काय दार आणि अशी अशी बातमी समजली की तुम्ही या हळदीमध्ये करोडो रुपये कमावताय. करोड काय येते ए, खरी आहे बातमी ही? हा? खरी आहे का? नाही. धन्यवाद बाबांनो. तुमची ही मुलाखत घेऊन मला खूप बरं वाटलं. अक्षय आम्हाला आता एका ना वाजायचं आणि पिठा असं असं तर बरं का? कापून